साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या गोगटे जोगळेकर महाविद्यालय आणि अभ्यंकर कुलकर्णी कनिष्ठ महाविद्यालय यांच्या वतीनं लोकमान्य बाळ गंगाधर टिळक जयंती अभिवादन यात्रा काढण्यात आली। या यात्रेचं 21वे वर्ष होतं। टिळक जन्मभूमी स्मारक इथं पुष्पहार अर्पण करून आरती करून आणि गीतेतील अध्यायाचं पठण करून टिळकांना अभिवादन करण्यात आलं। मय्यावेश मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मताः ये त्वक्षरमनिर्देशम् अव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थमचलं ध्रुवम् सन्नियम्येन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धये। यामध्ये शेकडो प्राध्यापक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला। कार्यक्रमाला रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या कार्याध्यक्षा शिल्पाताई पटवर्धन, कार्यवाह सतीश शेवडे, प्राचार्य डॉक्टर मकरंद साखळकर, उपप्राचार्य डॉक्टर कल्पना आठल्ये, डॉक्टर अपर्णा कुलकर्णी, प्राध्यापक सुनील गोसावी, प्राध्यापक मकरंद दामले, उद्योजक भिडे कुटुंबीय, राष्ट्रीय सेवा आयोजनाचे विद्यार्थी, राष्ट्रीय छात्र सेनेचे छात्र मोठ्या संख्येने उपस्थित होते। होण्याच्या दिशेने वाटचाल करीत असताना लोकमान्यांचे विचार अधिकच प्रेरणादायी ठरतात। ज्ञान, वैज्ञानिक दृष्टिकोन, सामाजिक उत्तरदायित्व, संविधानिक मूल्यावरील निष्ठा आणि राष्ट्रहित सर्वोच्च मानण्याची वृत्ती हीच त्यांच्या विचारांची खरी परंपरा आहे। राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नवोन्मेष, संशोधन, नेतृत्व गुण आणि मूल्याधिष्ठित शिक्षणाचा जो आग्रह करण्यात आलेला आहे तो लोकमान्यांच्या शिक्षण विषयक दूरदृष्टीशी सुसंगत असा आहे। विद्यार्थी मित्रांनो, लोकमान्य टिळकांचं जीवन आपल्याला सांगते कठोर परिश्रम, निर्भय नेतृत्व, सत्यासाठी संघर्ष आणि राष्ट्रसेवा हीच यशाची खरी गुरुकिल्ली आहे। त्यांच्या विचारांचं केवळ स्मरण न करता ते आपल्या आचरणात आणणे हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल। त्याचे महानायक, राष्ट्रपुरुष, प्रखर राष्ट्रवादी विचारवंत, शिक्षणप्रेमी, पत्रकार आणि समाज जागृतीचे शिल्पकार लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जयंतीनिमित्त कृतज्ञतापूर्वक त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत। आपल्याला माहिती आहे, ज्यांनी सांगितलं स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हा लोकमान्यांचा निर्भीड संदेश भारतीय स्वतंत्र लढ्याचा मुख्य विषय बनला। परकीय सत्तेविरुद्ध जनतेच्या मनात स्वाभिमान, राष्ट्रभक्ती आणि स्वातंत्र्याची जाज्वल्य प्रेरणा निर्माण करण्याचं महान कार्य लोकमान्यांनी केलं। लोकमान्य टिळकांनी शिक्षणाला राष्ट्रीय पुनरुत्थानाचं प्रभावी साधन मानलं। डेक्कन एज्युकेशन सोसायटी स्थापनेपासून त्यांनी गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा पाया मजबूत केला। केसरी मराठा वृत्तपत्राद्वारे त्यांनी जनजागृती केली, तर सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंती उत्सवांना राष्ट्रीय ऐक्याचे आणि लोकसंघटनांचे स्वरूप दिले। मैत्रिणींनो, आज लोकमान्यांची जयंती आहे। आता सगळ्यांनी एक वाक्य सांगितलं की टिळक असं म्हणले की स्वातंत्र्य हे माझं ध्येय आणि हे मिळवणारच आहे मी। ह्याच्या मागचा एक विचार लक्षात घ्या, ही त्यांच्यावर म्हणायची वेळ का आली? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असं टिळकांची म्हणायची वेळ त्यांच्यावर का आली आहे? तर त्याच्या आधीच्या पिढीनं त्यांनी आपलं स्वातंत्र्य गमावलं। असलेलं स्वातंत्र्य गमावणं म्हणजे नवीन स्वातंत्र्य निर्माण करण्यासाठी परत लढा देणं। जेव्हा आपल्या अस्तित्वाची, आपल्या गुणांची जर आपल्याला किंमत कळत नसेल, आपण जर एक नाही राहिलो तर दुसरे लोक आपल्यावर राज्य करण्याशिवाय पर्याय नाही। देशभक्तीनं आपण आपल्या देशाचं स्वातंत्र्य टिकवलं, कारण आपण असं म्हणतो की स्वातंत्र्य ही कायमस्वरूपी देणगी नाही आहे, तर हे टिकवण्यासाठी हे आपल्याला प्रयत्न लागतात।
त्याकरता आपण सगळ्यांनी एकजुटीनं आपला देश मोठा होईल, देशहित हा सगळ्यात मोठा विचार आपण सगळ्यांच्या समोर ठेवला पाहिजे. आपण आपल्याला मी काय करतो, मला देशाने काय देण्यापेक्षा मी देशाला काय देतो हा पहिला विचार आपल्या मनात ठेवला पाहिजे.